मी शरू बर्वे म्हणजे सुमनताईंचा सेक्रेटरी, त्यांच्याकडे बसायचं ठरलं, कारण मोठं घरबीर होतं. आणि आम्ही अरविंद मयेकर, शरू बर्वे असे नोटेशन काढायचं आहे. शरू म्हणाला, अशोकजी उद्या अशोकजी परांजपे मुंबईला येतो आहे माझ्याकडे राहायला. म्हटलं बरं, मग कवी आहे तो. म्हटलं मग तुला उपयोगी येणार. म्हटलं का मला काहीच करायचं नाही, तू आता संगीतकार बनायचे विचार कर. हां, कितपत वादक म्हणून राहणार. म्हटलं अरे आता सुरुवात आहे, आता पुष्कळ त्याला तपस्या लागते. तर म्हणा नाही नाही, उद्या तो आला की मी सांगणार 4 गाणी दे अशोकला, आणि तू मग 8 दिवसांनी दे, 10 दिवसांनी 1 गाणं कर, 15 दिवसांनी उद्या पाहिजे असं नाही आहे. म्हणून मला सांगितलं. आणि दुसऱ्या दिवशी आल्यावर माझ्या हातात 4 गाणी अशोकजी परांजपेंनी ठेवली. एकदाच यावे सकया, नाविका रे, केतकीच्या बनी, ही सगळी. आणि पहिली रेकॉर्ड माझी बाजारात आली 72 साली. म्हणजे वेस्ट इंडिजला जाऊन येऊन ते रिपेअर करणं, हे करणं, ते करणं करायला 3 वर्ष गेली, कळलं की नाही. आणि तेव्हा लोकांना अशोक पत्की एक संगीतकार आलेला आहे आणि छान गोड गाणी करतो असं लोकांना कळलं. तिथून मग सुरुवात झाली. दरवर्षी एक माझी रेकॉर्ड 4 गाण्याची, एक दशरथ पुजाऱ्यांची रेकॉर्ड 4 गाण्याची, आणि कमलाकर भागवत म्हणून होते त्यांची एक रेकॉर्ड. अशी सुमनताईंचा कोटा ठरलेला असायचा दरवर्षाचा. आणि एक फॉरेन ट्रिप. हो, तर आम्ही 18 वेळा त्यांच्यावर जाऊन आलो फॉरेनला. या मार्च एप्रिलला कॅनडाला चाललो आहे, या मार्च एप्रिलला दुबईला चाललो आहे, या मार्च, असं ते सगळं अगोदर ठरवून घेऊन 18 वेळा. त्यामुळे अशोकजी परांजपे या कवीची पहिली गाणी तुम्ही केली. हो, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा होय. आता ओठातनं झालं, पोटातनं झालं, पोटातनं पोटातनं. केतकीच्या बनी तिथे नाचला गौर, केतकीच्या बनी तिथे नाचला गौर, गहिवरला मेघ सोडला गधीर, केतकीच्या बनी तिथे नाचला गौर. नाविका रे वारावहे रे, डौलाने हाक जरा आज नावरे, नाविका रे वारावहे रे, डौलाने हाक जरा आज नावरे, सांज वेळ झाली आता पहिलं माझे गाव रे, नाविका रे वारावहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे, नाविका रे. शेकी बुवांचा तुमच्यावरती पडलेला प्रभाव, त्याच्याबद्दल सांगा. प्रभाव म्हणजे त्यांनी पहिल्यांदा सांगितलं, गाण्याचा मोकळा जो असतो ना तो सणसणीत झाला पाहिजे, अंतरे आपोआप बनतात. हो, आपण ऐकतो काय पहिल्यांदा मुखडाच ऐकतो, होय की नाही. पिच्चकदाना पिच्चकदाना काही समजा आपल्याला आवडला की मग पुढचं ऐकायला दिवान पिच्चकदान. कोणतंही गाणं घ्या, लाईट घ्या, गझल घ्या, ठुमरी घ्या, काय ते आपल्याला आवडलं की, आता माझं तू सप्तसूर, त्याच्यानंतर मी जरा गाऊन दाखवतो. तू सप्तसूर माझे, तू श्वास अंतरीचा, गाण्यास लाभला तव स्पर्श अमृताचा,
ही जी मजा आहे करायला, हे सगळं केलं आहे तिथूनच उदाहरण म्हणूया किंवा काय अभिषेकींची स्टाईल आहे सगळं हे. तुम्ही नाट्य संगीत वेगळ्या पद्धतीनं द्यायला लागला, म्हणजे त्याला अप्लाइड म्युझिक म्हणता येईल की हे सगळं संगीताचं शास्त्र तुम्ही वेगळ्या पद्धतीच्या नाटकात बसवलं. खास करून ज्या नाटकांचं पुनरुज्जीवन केलं गेलं त्याच्यामध्ये ब्रह्मचारी आलं, त्याच्यामध्ये मोरूची मावशी आलं, तर ते सांगा ना. तिथे अभिषेकीच कामाला आले माझ्या, म्हणजे त्यांनी ते करून ठेवलं होतं त्या पद्धतीचंच काहीतरी करायचं. फक्त फोक असेल, इथे भावगीत असेल तर तिथे फोकचं, इथे वेगळं इंग्लिश मूडचं असेल किंवा काय. आणि प्रशांतसारखा गाणारा त्याचं परत आर्टिस्ट बघावं लागतो, त्याची गळा काय म्हणतो आहे, त्याचा सूर किती वर जातो आहे, किती खाली येतो आहे, कसं आहे. तर एक गणित जमलं आमचं प्रशांत दामले आणि अशोक पत्कीचं. आजपर्यंत नाही म्हटलं तरी 71 गाणी केल्या तो गायला माझ्या नाटकासाठी. आणि तो नेहमी सांगतो की अशोक जी आहे म्हणून एवढं मी तरू शकलो, म्हणजे नाहीतर नुसता गद्य असतो तर केव्हा बाय बाय झालं असतं. पण मला गळाई दिला देवाने आणि अशोक पत्कीची साथ मिळाली, तर त्याच्यामुळे मी आज टिकून आहे. तो आता 60 क्रॉस केली त्याने, पण आज गोड गातो. आला की प्रेक्षक खुश होतात अगोदर स्टेजवर आला की. तर तेच आमचं जमलं. ह्याच्यात काही नाही, म्हणजे भावगीताचे सूर असतात किंवा इंग्लिश गाण्याचे सूर असतात. समजा आता माझं मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं, मला सांगा. तेच असतं, पण शब्दाप्रमाणे कसं त्याचं हे करायचं, गंमत करायची. प्रश्न आहे तर प्रश्न दुसरं, ह्याचंच दुसरं वर्जन आहे बघा. खरं सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं. प्रश्न आला आपल्याला, खरं सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मिळालेलं वाटेस तोवर हातात काही नसतं, मिळालेलं वाटेस तोवर हातात काही नसतं, खरं सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं. हां, मोरूच्या मावशीचा किस्सा असा आहे की जिथे मी काम करायचो फाउंटनला एक स्टुडिओ होता वेस्टर्न आउटडोर. तर लंच ब्रेक असायचा तिथे, म्हणजे बँका भरपूर आहे तिथे त्या एरियामध्ये. तर 1 ते 2 किंवा 1.5 ते 2.5 असं 1 तासाचा लंच ब्रेक असायचा सगळ्या ऑफिसेसना. खाली भेटायचे, कोण केळं खातो आहे, कोण पान खातो आहे, कोण काय. मला दिलीप कोल्हटकर दिग्दर्शक भेटला. अरे तू इथे कुठे? म्हटलं वरती स्टुडिओ आहे त्याच्यावर. बरं झालं, एक नवीन प्रोड्युसर आला आहे सुधीर भट, आणि तो 5 नाटकं अत्र्यांचीच करणार आहे पहिली. म्हटलं बरं, मग तू संध्याकाळी रवींद्रला एरियल चाल, कारण तुला म्युझिक करायचं आहे त्याचं. म्हटलं कोणाचं? तर म्हणे मोरूची मावशीचं. म्हटलं 7 तरी वाजतील. चालेल ना, आम्ही 6ला जमतो. आम्ही आमचं काम सुरू, तू आला की गेलो. बसले होते, हा विजय चव्हाण, हा प्रशांत दामले, म्हणजे सगळेच नवीन होतो तेव्हा. हा प्रदीप पटवर्धन. म्हटलं ही नंदिनी, ही असं काही ओळख बिळख. म्हटलं हे जे आहे गाणं अत्र्यांनी एकच गाणं होतं, टांग टिंग टिंगा टांग टिंग, हे कोणाचं आहे? म्हणाला मावशीचं आहे. म्हटलं मावशी कुठे मग? कारण म्हणजे काय गाते त्या हिशोबाने मला कंपोज करायला. तेव्हा हा काय बसला. म्हटलं हा कसा आहे ना, ही पाहिजे ना. तुला नाही कळलं ते, तो स्वाडी बिडी घालणार आणि म्हटलं बरं कॉमेडी पद्धतीचं करायचं आपल्याला. बरं, तर म्हटलं अरे विजय जरा गाऊन दाखव रे काहीतरी. मग ते बाल्यागाड्याची गाणी म्हणे कोळी गीतं म्हणा किंवा काय तर ला ला ले ला डा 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 हां डा असं. पण त्याचा तो तेव्हा तो ऐकवत होता ना, ते बॉडी लँग्वेज ज्याला आपण म्हणतो ते
बघितल्यावर मी म्हटलं आपण हे जे गाणं आहे ते 2-3 सुरातच करायचं, जास्ती गडबड नको, त्यालाही त्रास नाही आणि प्रेक्षकांनाही त्रास नाही, असं काहीतरी. तर मी 2-3 सुरात केलेलं गाणं. टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा कटू टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा कटू मारुतीच्या बेंबीत शिरला बाई भोंगा टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा कटू टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा कटू. काही दिवसांनी मला लोक बोलायला, तुला कळलं की नाही विजय चव्हाण वन्स मोर घेतो. म्हटलं कशासाठी वन्स मोर घेतो? तर म्हणाला तू जाऊन बघ केव्हा तरी. 2-2दा कधी परत परत वन्स मोर घेतो. म्हटलं बरं. एकदा शिवाजी मंदिरला मी असं विंगेतून गेलो आणि असं जाऊन उभा राहिलो. 5 मिनिटांनी गाणं होतं ते टांग टिंग टिंगा. त्यात तो जो हालचाल एक मी बेस गिटारचा एक इफेक्ट दिला होता. तर त्यावेळी तो आपला पाय असा उचलायचा, टांग टिंग टिंगा, कधी कधी पदर असा घ्यायचा, खोचायचा तिथे एका प्रयोग. तर ते ह्याला वन्समोर मिळायचा. लोकांना वाटायचं ते गाण्यासाठी मिळतं, गाण्यासाठी नव्हतं, त्याच्यासाठी होतं तो सगळं. आणि हिट झालं. 2000 प्रयोग झाले त्या नाटकाचे. अमेरिका, लंडन सगळं भटकून आलं आहे सगळं. काळ बदलत चालला होता. म्हणजे पहिलं हिंदीमध्ये सुरू होतं की पहिले ट्यून बनवतो, RD बेडीला सांगायचे, कारण ह्यांच्या लोकांबरोबर मी कामं केलेली म्हणून. पहिला ट्यून बना, उसके ऊपर मजरू सुलतानपुरी, आनंद बक्षी कोणी येईल आणि लिहिल शब्द. म्हणजे काय झालं आता, पहिली चाल आणि मग शब्द, ही अशी प्रथा सुरू झाली. तर माझ्याकडे पण एक जण आला रात्री, माझ्या हिरोईनला स्वप्न पडतं. म्हटलं वा. तर त्याला आता कसं करायचं, कसं करायचं म्हणजे काय काय सांगायचं आहे काय तिला, तिला सांगायचं काय नाही, प्रेम व्यक्त करायचं आहे तिचं, त्याच्यावरती राजकुमार येणार आणि तिला. म्हटलं बरं, लव सॉन्ग पाहिजे तुम्हाला, कधी भेटूया. म्हटलं परवा या. बरं आपल्याकडे आता काही संगीतकाराकडे शब्द नाही, काय नाही, कशाला चाल लावणार. मग ते मूड असतं तुम्हाला सांगितलेला, त्याच्याभोवती तुमचं सगळं फिरत असतं. दारारी तारारा तिरी रारा तारा तररारा, ही संगीतकाराची भाषा. रारा दिली रुरू तरु ला लिहिली काय. त्यांनी सांगितलं स्वप्न पडलं मला, ला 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 तिरी रारा रारा तिरा रा रा तारा रा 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 तारा रा रे तिरा रा रा तारा तारा रा रे तारा रा रा तारा रा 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 तिरा रा रा. त्यांना ऐकवलं तिसऱ्या दिवशी. मस्त फसला, चला नांदगावकरकडे जाऊया लिहायला. आता नांदगावकर खारचाच. तर आम्ही गेलो. तर जाता जाता गाडीमध्ये माझ्या मनात ह्याला लारा रो काय काहीतरी शब्द आहे, भावना समोरच्यापर्यंत पोचाव्यात. तर मी शब्द माझ्या मनात होते. काल राती स्वप्नामध्ये एक राजा आला, मज मोहून गेला. त्यांना ते पाहिजे होतं त्याचं सगळं आलं एका ओळीतच. काल रात्री स्वप्न माझं मौन, म्हणजे माझं प्रेम जडलं त्याच्यावर. तर ते शांतारामला ऐकवलं. म्हणून हे शब्द कोणाचे आहेत. म्हटले डमी शब्द रे, तुला फक्त मीटर कळायला म्हणून वापरले. छान आहे मुखडा आपण हाच ठेवूया, अंतरेमी लिहितो. म्हणजे किती मोठ्या मनाचं बघा. म्हटले नाही रे, पण गाणं तू लिहिणार. नाही खरं सांगतो अशोक, खूप छान आहे, शब्द छान आहेत, मस्त आहे. आणि अर्धवट कवी, त्याच्यामुळे लोक मला बोलायला लागले की फक्त मुकड्याचा कवी आणि बाकी शांत. पण ते मस्त लोकांना आवडलं ते. आणि काही दिवसांनी मगाशी म्हटलं ते सुरेश वाडकरांचं पूर्ण कवी कधी झालं, तर सुरेश वाडकरांचं एक
अल्बम करवतो मी, सप्तसूर माझं आहे. तेव्हा ते नाव नव्हतं, पण त्याच्यातले 4 गाणी झाली. आणि सुरेशजी म्हणाले, अशोक उद्या मी अमेरिकेच्या दौऱ्यावर चाललो आहे, बहुतेक 15-16 दिवसांनी येईन, तोपर्यंत तू तयार करून ठेव पुढची 4 गाणी. म्हटलं बरं. मी एवढा बिझी, नाटक, सिनेमा, जिंगल, टायटल फायटल विसरूनच गेलो होतो खरोखर. 17-1 दिवसांनी फोन आला सुरेशजींचा, अशोक मी आलो आहे भारतात. म्हटलं ओके, कसं झाला दौरा वगैरे बरं ठेवू. अरे त्या गाण्याचं काय झालं. म्हटलं कोण. हां एकदम. म्हटलं एक गाणं तयार आहे त्याच्यापैकी, तुला संध्याकाळी काही तयार नव्हतं. बरं ठेवलं आणि पेटी ओढली. मगाची तो तिथे पूर्ण कवी झालो, ते सुद्धा सुरेशजींसाठी. अशोक मुखडा इतका सॉलिड झाला आहे, म्हणजे अभिषेकींची आठवण झाली मला. मुखडा सॉलिड पाहिजे, अंतरे होतात आपोआप. तर तिथून सुरुवात झाली आणि दवणींना दाखवलं. म्हटलं काय चूक आहे तर सांगावं. आमच्या पोटावर का पाय देत आहे. म्हटलं पाय बी देण्याचं नाही हां, तर असं आहे तर काय. तर म्हणाले एक मोठी चूक आहे. म्हटलं काय. तर सप्तसूरमधलं सुदीर्घ पाहिजे. तर असं ते झालं आणि पूर्ण कवी तिथे झालो मी. त्याच्यानंतर त्यांचे शागीर सुरेशजींचे, राधाई बावरी, स्वप्नील बांदोडकर, तो आला एक दिवस असाच. अशोकजी तुम्हाला एक गाणं लिहायचं आहे. म्हटलं काय वेळ लागले तुला. तर कधीतरी जमतं ना, आपले सवय ज्याची नसते ते कधीतरी होऊन जातं. तर तू कोणाला दुसऱ्याला तू म्हणाला दुसऱ्यांकडे जाऊन आलो आहे, आता तुम्हीच करू शकताय म्हणून तुमच्याकडे आलो आहे. म्हटलं कोणतं गाणं. तर म्हणाले ते शंकरने गायलं होतं बघा कोकणीमध्ये, नील रंगात रंगला, तेच गाणं. अरे म्हटलं त्याचं मीटरच एवढं लांब आहे, एका ओळीचं. दररा दरा दिदी दिदी दरा दररा दर एक ओळ झाली. दिरिरा ददा दिदी दोन, अशा 16-18 ओळी आणणार कुठून शब्द. मी म्हटलं नाही रे म्हणा. तो म्हणाला मला महिन्यानी द्या गाणं. म्हटलं बघ बाबा, मला तरी वाटत नाही माझ्याने होईल. तो गेला 6 वाजता, 5 वाजता आला होता, 6ला गेला. माझं सुरू एकात एक पाय घातल्यासारखे शब्द मला पाहिजे होते, कळलं की नाही. तर मला ते गण गण गणात होते पण आठवलं ते, म्हणजे असं काहीतरी पण म्हटलं नाही. 9:30 वाजले रात्रीचे. बायको म्हणाले अहो जेवून घ्या आणि मग विचार करत बसा पाहिजे तर. म्हटलं बरं. जेवलो आणि परत येऊन असं उभं राहिलो. तेव्हा मी पान खायचो आणि आलं काय माहिती नाही. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिरभिरते. अरे वा, स्वतःलाच वाव म्हटलं चांगलं होऊ शकतं. एक खूण असते ना, ते आपल्याला कळता येईल आपण बरोबर चाललो आहे दिशेला. मग लहरते, बोलते, लाजते, ते सगळं काढलं. आणि उर्दूसारखं मग कशामुळे काय होतं ते असं लिहून गाणं कंप्लीट झालं. तरी एक ओळ राहिली होती. म्हणजे जेव्हा समयवर आपण जे पडतो, त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साध ऐकुनी होई डा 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 डा. आता मला आठवत नाही, म्हणजे आता काय. म्हटलं की हे झालं, एवढं झालं, सगळं झालं तर बिचारीचं काय. बिचारी म्हणे एकदम बावरी शब्द आठवला. राधा ही बावरी. हां तरी पण राहिलं डा डा डा. म्हटलं हरीची. अशा रीतीने ते गाणं कंप्लीट झालं. सकाळी 11 वाजता स्वप्नीलला फोन केला. स्वप्नील गाणं तयार आहे. काय म्हणता काय, तुम्हाला 1 महिना दिला होता मी. म्हटलं तरी तयार आहे बघ. आला तो, वेडा झाला तो. सागरिकाच्या ऑफिसमध्ये गेला, तिकडे दाखवलं सगळ्यांना. अवधूत गुप्तेचा मला फोन. अशोकजी काय कमाल केलं. आणि तो इतकं गाणं चाललं ते. आज 12-13 वर्ष झाली, पण आजही वन्स मोर घेतं ते गाणं. म्हणजे भविष्य असतं गाण्याचं सुद्धा माणसाप्रमाणे. मुकडा ना. रंगात रंग
तो श्याम रंग पहाड नजर फिर फिरते दात कुणाची बघते रंगात रंग तो श्याम रंग पहाड नजर फिर फिरते ऐकून तान विसरून भान हे वाट कुणाची बघते त्या सप्त सुरांच्या लाटेवरून साध ऐकणी होई राधा ही बावरी म्हणा तुम्ही हरीची राधा ही बावरी राधा ही बावरी हरीची राधा ही बावरी. मला राजदास साहेबांचा फोन आला एक दिवस, अशोक मी एक मराठी सिरियल करतोय. अरे म्हटलं वा, कारण तोपर्यंत आपल्याला दुसऱ्याचं ऐकतं हे काय नवीन प्रकार आहे वगैरे वाटायचं ना, हम लोग बघायचो तेव्हा. तर म्हटलं मलाही ते आता करायला मिळणार मराठीमध्ये मस्त. तर म्हटलं या उद्या सकाळी मी 11 वाजता घरी आहे. आले तर माझ्यासमोर पेटीवर कागद ठेवला, मधुकर आरकडेने लिहिलेलं ते गाणं. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुजावे बियाणे माळ राणी खडकात. तर प्रोमो दाखवायला लागायचा, त्याने एक एपिसोड शूट करून TV सेंटरला द्यावा लागायचा. मग त्याच्यावरनं ते ठरवायचे तुला दिलं तेव्हा भाग किती, 13 भाग. त्याच्यापेक्षा जरा बरी वाटते, म्हणजे तग धरू शकते की 26 भाग. आणि अति सुंदर म्हटले तर 52 भाग आणि बंद करायची कंपल्सरी होतं तेव्हा. आता काय 2-2, 3-3 वर्ष चालू आहे तर चालूच आहे. काय दुष्टपणा दाखवा तुम्ही की हो, विषय काहीच नको त्याला, फक्त दुष्टपणा. ही साखर घालते ती मीठ घालणार, ते करणार पोरखेळ सगळा. तर ते बघितलं, म्हटलं जरा दाखवतात का ते फिल्म. तर VHSवर दाखवलं. मी मध्येच गाण्याकडे बघतो, मध्येच ते बघतो. एक 4-5 मिनटं गेले, म्हटलं बंद कर, मी ऐकू का चाल. तर अरे तू अजून पेटीला हात नाही लावला, चाल कसली ऐकवतो. म्हटलं माझ्या मनात एक चाल तयार झाली की तुमचं ते सगळं बघून. म्हणून ठीक आहे. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुचावे बियाणे माळ राणी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुजावे बियाणे माळ राणी खडकात. कसे रुजावे बियाणे माळ राणी खडकात. मी संबंध ऐकवत नाही एवढ्यासाठी की बाकी पुष्कळ आहे प्रवास, तो ऐकता येईल, मजा घेता येईल म्हणून. नाही पण आणखीन 1-2 तरी नाही, म्हणूनच म्हटलं मी. शीर्षक त्याच्यानंतर मग आमच्याकडे कसं एक पुढची बकरी चालायला लागले की 10 बकऱ्या मागे. तसं आमच्याकडे प्रोड्युसर जे असतात ते, अरे गोट्याचं ऐकलं का टायटल, काय बनवलं आहे. चला आबाळ मायावाला आला. जडतो तो जीव लागते पियास, बुडतो तो सूर्य पुरेतो आभास. कळे तोच अर्थ पुरेतोच रंग, ढळतोच अश्रू सुटतो तो संग. दाटते ती माया सरे तोच काळ, ज्याला नाही ठाव ते तर आभाळ. घननिया डोहा कोटी गूढ माया,
82व्या वर्षीचा आवाज आहे हा. जरा की वाईट टाळ्यावरून समजतं. आणि आणखीन एक थोडी सागर निळाई थोडे शंख निशिपले कधी चांदणी टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या मंगळात स्वप्न पाखरांचा हवा विसावला ओंधळीत हो कधी काळो कधी चला कधी भिजली पहाट हुंकारेला नदी काठ कधी हरवली वाट वाऱ्या पावसाची गाज काळे भास गच्च दाट कधी दुसर दुसर एक वादळाची वाट. थँक्यू. एक मिनिट हेच आहे. हुशार माणसांचं मत असं एकत्र होतं. भातुकलीच्या मी तुम्हाला विचारणार असतो की तुम्ही एकदा शीर्षक गीत देताना मूळ गाण्याची चालच बदलून त्याचं शीर्षक गीत केलं. नाही सांगितलं गेलं होतं मला. राकेशकडनं फोन आला, राकेश सारंग ही अशोकजी टायटल करायचं. म्हटलं बरं गाणं पाठवतोय तुझ्याकडे 10 मिनिटात माणूस पोचेल. 10व्या मिनिटाला आला तो. एन्व्हलप दिला मी असं उघडलं आणि भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. म्हटलं चुकून पाठवलं आहे. अरे म्हटलं चुकून तू मला दुसरा कागद पाठवला त्याच्यात टायटल नाही आहे भातुकलीच्या आहे ना. म्हटलं हो ते. मग म्हटलं त्याला काय करा नवीन चाल मला पाहिजे आणि तू करायची. अरे म्हटलं लोक काय म्हणते सगळे जिवंत आहे. म्हटलं देवसाहेब आहेत, पाडगावकर आहेत, सगळे अरुणदाते आहेत. ते मला माहिती नाही त्यांचे पैसे त्यांना मिळालेले आहेत. पाडगावकरांचे पैसे ॲडव्हान्समध्ये सगळे मिळालेले आहेत. हे शब्द हा म्हणजे त्यांचे. तर तू बिंदास सुरू कर चाल लावायला आणि 3 दिवसात मला पाहिजे गाणं. तर म्हटलं कोण गाणार? देवकी ठरलेले. तो काळ असा होता की देवकी आणि अशोक पत्की. तर बरं परत माझं मन हे म्हटलं चॅनेलला समजावं रे नको म्हणून आपण ह्याला थोडं अरेंजमेंट चेंज करू याची. रिमिक्स म्हणतात त्याला. तसं काहीतरी करूया. चालतीच पण ते ऐकताना वेगळं वाटेल. नाही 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 म्हटलं बरं मग आता बरं मध्ये 2 दिवस होते त्याच्यात एक दिवस मला आणि पाडगावकरांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं शिवाजी मंदिरला. तर मी गेलो होतो. पहिल्या सीटवर ते बसले होते आणि असं वळून मी माझ्या सीटवर जाणार. पत्की इकडे आहो. त्यांचा आवाज तर एकदम भारदार होता. म्हटलं हां काय म्हणे तुम्ही माझ्या गाण्याला चाल लावताय. म्हटलं ते अधुरी एक कहाणीबद्दल बोलताय का तुम्ही? हो आणखीन कशाबद्दल बोलणार? म्हटलं मी त्याला राकेशला सांगतो आहे चॅनेललाही सांगतो आहे की तीच चाल राहून दे हे करा तरी ऐकत नाही. तरी चॅलेंज आहे हो तुम्हाला. तुम्ही काय करणार? म्हणजे अशी हाडतूड केल्या का? म्हटलं मला माहिती आहे चॅलेंज आहे माझ्यासाठी सगळं. ते असं वाढत चाललं. लोक बघतायत आमच्या दोघांकडे काय चाललं. मी म्हटलं बसूया आता सुरू होईल नाटक किंवा काय ते होतं ते. जाऊन बसलो. म्हटलं आता ह्याला 2 तरी आपण चाली ऐकूया. ह्याला राकेशला म्हणजे तो चॅनेलला ऐकवेल किंवा काय आणि त्याच्यातली एक पास होईल. तर मला जी आवडली होती तीच पास झाली शेवटी. तर मग माझं आदर्श नगर ज्याचं राकेशचं ऑफिस आहे तिथे माझं रेकॉर्डिंग होतं एक जिंगलचं. ते झालं आणि मी राकेशला फोन केला. राकेश येऊ का तुला चाली ऐकवायला? माझ्या 2 तयार आहेत चाली म्हणजे त्याच शब्दानं 2 चाली लावल्या. ये ना. पण म्हटलं हार्मोनियम आणि काहीच नाही माझ्याकडे. तू टेबलावर वाजवून गाऊ शकतो ना? मला विचारलं. म्हटलं हो चला. गेलो
हां ऐकव. काय काहीतरी पहिली तर मला आठवण. दुसरी ते दुसरे ऐकवतो म्हणजे भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. अधुरी एक कहाणी. अधुरी एक कहाणी. म्हणालाही ओके सटकन झालं. दुसऱ्या दिवशी रेकॉर्ड झालं. ते गाणं शूटिंगला गेलं. त्यांचं वड आयलंड शूटिंग. सगळ्यांचे वावा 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 झाले. काही दिवसांनी मी शिवाजी पार्कला फेऱ्या मारायला जातो कधी कधी. तर मला बायका काय वडणं आम्हाला आता जुनं आठवावं लागतं. जुन्याचं ट्रीटमेंट वेगळी होती. म्हणजे सूत्रधार येतो आणि सांगतो की राजा आणि राणा. त्या हिशोबाने तेही बरोबर होतं. पण कोणाकडनंही वाववा नाही, दाद नाही, काय नाही. फक्त अरुण दात्यांनी मिठी मारून सांगितलं काय गोड काय बनवलंय चाल म्हणून. अरे वा. तुम्हाला एकीकडे जिंगल्स कारखानदार असं म्हटलं. कोणी कोणी ते मी नाही. जिंगल्सचे कारखानदार. आणि खरं आहे ते तुम्ही एका दिवसात 28 जिंगल्स केलेली आहे. रेकॉर्ड ब्रेक. ही जिंगल्स पहिल्यांदा कुठे सुरू झाली? रेडिओवर सुरू झाली. तेव्हा रेडिओच होता माध्यम. आपण शुभप्रभात म्हणा, वहिनीच्या बांगड्या म्हणा, काही नावं असायचे ना, भगिनी समाज येते. तर ते रेडिओच होता फक्त तेव्हा. तिथून सुरुवात झाली. मग टी व्ही आल्यावर टी व्हीमध्ये ग्रँजर यायला लागला सगळं विथ काय म्हणतात कॅमेरा बिमेरा सगळं. तुमच्याकडे पहिलं? माझ्याकडे मी लोकांकडे वाजवायला जायचो तेव्हा. नाथन, वनराज भाटिया, वेदपाल असे ते त्या कॅटेगरीमध्ये जिंगलच्या मोठे बादशाह म्हणायचे त्यांना. तर मी वाजवायला विजवायला जायचो. ते एक दिवस मी सजेशन द्यायचो छान छान. ते क्लायंट यायचे, एजन्सीवाले यायचे, अशोक चांगले सजेशन देतो आहे. तर मला एकदा बाजूला खेचलो बाहेर नेलं. हमारा जिंगल करोगे क्या? म्हटलं की कोणाचं काढून बिडून नको रे बाबा, होय की नाही. ते शाप नको आपल्याला. त्यामुळे नाही नाही नया प्रोडक्ट एकदम. तर म्हटलं तो कल गाणं लेके आता हूँ मैं और 2 दिन में कट है. तर त्याने पहिलं गाणं दिलं ते ऐकवतो. ये ढेर से कपड़े मैं कैसे धोऊं, अच्छा साबुन कौन सा लाऊं. ये ढेर से कपड़े मैं कैसे धोऊं, अच्छा साबुन कौन सा लाऊं. कपड़ों को जो उजला बना दे, रंग जमा दे, चमकला दे. कोई बता दे मुझे तो कोई बता दे, कोई बता दे मुझे तो कोई बता दे. धन तक का डबल 20 हो. म्हणजे तुम्हाला 30 सेकंद दिले तर 4 सेकंद व्हॉइस ओव्हरला जायचं आहे. धन धक्का डबल 20 हो. अशी ती मजा येते. ते पहिलं माझं 25 वर्ष रोज सकाळी 8 वाजता लागायचं. आणि त्याच्यावरनं लोक घड्याळ बघायचे नाही तेव्हा. हे वाजलं म्हणजे 8 वाजले. मला 8:17ची गाडी पकडायची आहे. मला कॉलेजला जायचं आहे. व्यवहार जो सगळं चालायचं त्याच्यामध्ये. पण जिंगल्समध्ये सगळ्यात मोठी चॅलेंज म्हणजे वेळ ना. वेळ प्रत्येक जिंगल. आणि 10 सेकंदात तुम्हाला करून दाखवायचं असतं. आता माझं दुसरं 10 सेकंद 20 सेकंद ऐकवत होतं. झंडूबा झंडूबा विडा हरिबा,
झंडूबा झंडूबा पीड़ा हरीबा सरकी सरदर पीड़ा को पल में दूर करे झंडूबा झंडूबा. काय सेकंद बघा लावून बघा 20 सेकंद. धारा धारा शुद्ध धारा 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 शुद्ध धारा असली तेल धारा घर घर का है प्यारा थोड़े से पैसों में हो जाता है गुजारा. धारा धारा शुद्ध धारा धारा धारा. 30 सेकंद. हे माझ्या आवडीचं आहे म्हणून हे थोडंसं पार्श्वभूमी सांगू याची. वेळ आहे ना आपल्याकडे. आमचं एक ऑडिओ व्हिज्युअलचं रेकॉर्डिंग चालू होतं वेस्टर्न आउटडोअरला. सुरेश वाडकर, कविता कृष्णमूर्ती, मी, काही म्युझिशियन. सकाळी 10 ते रात्री 10. तर शेवटचा पीस राहिला होता. 9:30 वाजले होते आणि आता हा संपला की आपण घरी जाऊया. तेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती, कविताकडे गाडी नव्हती, फक्त सुरेश वाडकरकडे गाडी होती. म्हणून मेरे साथ चलो ना म्हटलं तर हे संपलं की जा. तेवढ्यात पियुष पांडे आला, ONMचा मुख्य. ते मासे गळ टाकून बसलेले, ॲड बघितले असेल बघा, 2 जण माणसं असतात, गळ टाकून एकाच्या याला भरपूर मिळतात, फेविकॉल लावलेला असतो म्हणून असं त्याचा अर्थ असतो तो. किंवा लॉरी चालली आणि हजारो माणसं लोंबकळत आहेत, ते त्याचं फेविकॉलमुळे म्हणजे चिकटपणा त्याच्यात आहे वगैरे. तर त्याचा तो मेन, हे सगळ्या आयडिया त्याच्या. अशोक अच्छा हो गया मिल गया तो. म्हटलं क्या जिंगल है, कल सुबह प्रेजेंटेशन है. म्हटलं मग नाही अभी कुछ करके देना मेरे को म्हणून का अगदी कोंबायला लागला हातात. अरे 9:30 वाजले, आमचा एक पीस अजून आहे आणि त्याच्यानंतर कधी करणार आणि काय, बरं गाणार कोण? तर म्हणून कोई भी चलेगा, सुरेश जी तयार आहे तो सुरेश जी, दोनों का आहे तर दोनों. म्हटलं उनको जाके पूछ. तोपर्यंत मी शब्द वाचून गेलो होतो. म्हटलं जाऊन येतो जरा. बाहेर आलो, कॉफी बी जराशी घेतले, 1 मिनिटात आत गेलो. म्हटलं क्या हुआ? तयार आहे दोनों गाणे केली. माझ्या हातात गाणं पडलं की 15व्या मिनिटाला चाल लागलेली असते, असं सगळ्यांना माहिती इंडस्ट्रीमध्ये. कळलं की नाही, इतका फास्ट आहे अशोक. तेव्हा अशोक करणार आहे ना, ठीक आहे, म्हणजे 11 ते 12 होतील जाणं एवढंच. तर ते झालं. मी बोलवलं, कविता म्हणते हो गया, कंपोज भी हो गया. म्हटलं हा हो गया, चलो. पूरब से सूर्य उगा, फैला उजियारा. पूरब से सूर्य उगा, फैला उजियारा. जागे हर दिशा दिशा, जागा गगन सारा. पूरब से सूर्य उगा, फैला उजियारा. इतकं हिट झालं जिंगल, तर साक्षरतेवर होतं ते. आणि असं काम झालं की बरं वाटतं. म्हणजे काय तुझ्या यमुना जळी खेळ कन्हैया लाजता. यमुना जळी खेळ कन्हैया का लाजता. यमुना जळी खेळ कन्हैया का लाजता. म्हणजे का कुठे लाजता कुठे, असं आरामशीर तब्येतच आहे. आता
सुधीर भट मला म्हणाला, त्याचं प्रोडक्शन होतं, आता आपली हिरोईन कोण आहे सांग पाहू. म्हटलं वर्षा उसगावकर. मग आता कशी चाल पाहिजे, ही चालणार नाही, नवीन बनव चल. यमुना जळी खेळू खेळ कन्हैया का लागता हो का लागता. यमुना जळी खेळू खेळ कन्हैया का लागता हो का लागता. म्हणजे पिढी पण चालली आता, किती बदलत चालली आहे ते पण. पुण्याला मला मारायला आले होते काही म्हातारी माणसं. नाही म्हणजे मारायला म्हणजे साधारण भावार्थ जा विचारतोच, आमच्या त्या सगळ्याला हात कसा लावू शकला तू वगैरे. 2 म्हातारे होते. पत्की कुठे, अशोक पत्की कुठे, एकाने म्हणजे तिकडे उभे आहेत बघा माझ्याकडे. अहो तुम्ही काय केलं आहे. हां म्हटलं काय झालं. आमच्या यमुनेला तुम्ही काय बनवलं आहे. ते म्हटलं बरं आहे की वाईट आहे. छान झालं, मस्त बनवलं आहे, माझे पाय पण ठेका द्यायला लागले. म्हटलं वाचलो म्हटलं. नाही आता म्हणजे माझी फरमाईश पालखी उतरून ठेवा. पण त्याचं त्या आधीची गोष्ट सांग. शिवाजी मंदिरला एक प्रोग्राम होता, मला आणि नांदगावकरांना बोलवलं होतं. गाणं कसं सुचतं हा विषय याचा. तर साधारण 10:30-11ला प्रोग्राम संपला. आम्ही निघालो. गाडी नव्हती, मगाशी सांगितलं. टॅक्सी गेली आणि त्याला घरी सोडायचं दांड्याला आणि खारला यायचं असं ठरलं. बँड्रा टॉकीज म्हणून मध्ये एक लागतं, मोठा चौक आहे वांद्र्याला. तिथे आले, टॅक्सी चालली आहे आणि शपकन सबंध काळोख, रस्ता गडद, घरामध्ये दिवा नाही, इथे नाही तिथे नाही, फक्त गाड्यांचे लोक लोक लोक. दोघंही बोलत होतं ते शांत झालं. 2-3 मिनटं गेली असतील. शांतारामने मला, अशोक 4 ओळी सुचल्या आहेस, ऐकू का. म्हटलं ऐकवणार आहे. म्हटलं काळोख दाटून आला, पालखी उतरुनी ठेवा. काळोख दाटून आला, पालखी उतरुनी ठेवा. बदलून जरा घ्या खांदा, जायचे दूरच्या गावा. म्हटलं वा क्या बात आहे शांताराम, अंधारात सुद्धा. त्याचं घर जवळ येणार, आता तो उतरणार एवढ्यात. शांताराम चाल ऐकू का याची. तुम्ही ऐकवणार आहे तर ते तुम्हाला ऐकवणार. काळोख दाटुनी आला, पालखी उतरुनी ठेवा. काळोख दाटुनी आला, पालखी उतरुनी ठेवा. बदलून जरा खांदा, बदलून जरा खांदा. जायचे दूरच्या गावा. काळोख दाटुनी आला, पालखी उतरुनी ठेवा. पालखी उतरुनी ठेवा. आभाळ लयाला गेले, किरणांचे पक्षी गेले. आभाळ लयाला गेले, किरणांचे पक्षी गेले.
ओठवरी मार्ग चालावा, काळोखा दाटून आला, पालखी उतरून ठेवा, पालखी उतरून ठेवा, पालखी उतरून ठेवा. मिले सूर मेरा तुम्हारा ही गोष्ट आहे मलिक म्हणून आमचा जो प्रोड्युसर होता त्याची. जात धर्म पंथ वगैरे वगैरे हे सगळं वेगळं असलं तरी माणूस म्हणून एकच आहे, त्या माणसाने एक झालं पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं. तर कशात मिले सूर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा, आपण जर एकत्र गायलो तर आपण एक होऊ शकतो असं ते. हे सुद्धा पियुष पांडेंनी लिहिलं, जो मगाशी पूरब से सूर्योगा ज्यांनी लिहिलं होतं त्याने, आणि इतकं छान 4 ओळीत लिहिलेलं आहे त्याने सगळं. बरं आम्ही जेव्हा करायचं ठरवलं तेव्हा तो म्हणाला भीमसेन जोशी चाहिए, पंडित भीमसेन जोशी. अरे म्हटलं बघ, कारण ह्या लोकांकडे जाणं म्हणजे पोचण्यापर्यंत 2-3 वर्ष निघून जातात. लताबाई चाहिए आणखीन त्याच्यापुढे, और बाल मुरली म्हणून सांगितलं बेंगलोरचे. पण पटकन त्यांनी सांगितलं, आमचे चेहरे बहुतेक बघितले असणार त्यांनी, म्हणाला इन तीनों को मैं लेके आऊंगा. केवढा धीर दिला होता म्हणजे त्या माणसाने. मुझे मालूम है वो बहुत बड़ी हस्तियाँ है वगैरह वगैरह, तो वो सब तीनों को मैं संभालूंगा, बाकी तुम संभाल लेना. तर बाकी राहिले कोण आता? कविता कृष्णमूर्ती रोज भेटणारी, सुषमा श्रेष्ठ रोज भेटणारी जिंगलच्या निमित्ताने, वाणी जयराम रोज भेटणारी, कुरुविला साऊथमधले सगळे 2-3 जण, राजू कुरुविला, घनश्याम वासवानी सिंधी म्हण पाहिजे होता, असे सगळ्यात हे रोज भेटणार आहे. म्हणजे 1 दिवसाआड म्हणा रोज भेट. तर बाकी आम्हाला का निर्धास्त झालं म्हणजे आम्ही. बरं जेव्हा गाणं झालं तेव्हा भीमसेन जोशी 10 वाजता टाईम होता, मला पोचायला 10:15 वाजले. हे चटई बिटई टाकून बसले होते, 2 तंबोरे लावलेले होते ते, आणि नाना मोळे तबल्याला. म्हटलं सॉरी जरा लेट झालं. नाही म्हटलं झालं का सगळं? बसलं हो ऐकलं. म्हटलं परफेक्ट आहे, थोडंसं हे असं झालं, जे काय होतं ते सांगितलं आणि आत गेलो. आता रेकॉर्डिंग करूया, कारण प्रत्येकाला टाईम दिला होता, अर्ध्या पाऊण तासांनी यायचं म्हणून. हे संपलं की दुसरा साऊथचा होता, ते झालं की काश्मीरी होता, ते झालं की हा होता, असं त्या हिशोबाने प्रत्येकाला अर्धा-1 तासाचा टाईम कर. हे सगळं संपलं सकाळी 10 ते रात्री 10 मध्ये. चॅलेंजिंग होतं एकतर, पण तेव्हा आम्हाला माहिती नव्हतं. माझं काम काय होतं, त्या 14 पुड्या समोर ठेवायच्या. म्हणजे प्रत्येक भाषेला म्हणतो मी, प्रत्येक भाषा 14 भाषा आहे त्याच्यात, तर त्या झालं की जरा हे जरा बरं. माझं आणि कविता एका बाजूला आणि त्या मलिकचं भांडण व्हायचं प्रत्येक लँग्वेज झाले की. इसको 6.5 सेकंद, अरे 6.5चं 7 झालं समजा, 7चं 7.5 झालं, 8 झालं, तर काय फरक पडतो? मेरे को फरक पडतं. हे प्रत्येक लँग्वेज झाले की आता मराठी को 5 सेकंद, काय को 5 सेकंद, हम 6 सेकंद नाही चलेगा, 5 सेकंद. त्याच्यासाठी जो वेळ लागायचा तो तेवढ्यासाठी. बरं बाबा त्याला शेवटी तसं आलं, वेळ लागला याला. असे मी आणि कविता आणि सगळे ते लँग्वेज करून ठेवलं. हे जोडकाम जे केलं आहे ते लुई बँक्सने केलेलं आहे. म्हणजे अरेंजमेंट मगाशी ते म्हटलं मी, त्या अरेंजमेंटचं लुई बँक एकातून एक असं जय हे जय असं शेवटी तर इतकं सुंदर आहे. म्हणजे मला जर 100 मार्क दिले तुम्ही तर 200 मार्क लुई बँक्सला दिले पाहिजे, कारण कंपोजिशन हो खरंच नाही. वाजवा खरंच वाजवा त्याच्यासाठी लुई बँकसाठी. आणि काय सांगत होतो मी की कंपोजिशन एक 4 बारचं आहे समजा, आहे डा रा री रा रा री रा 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 समजा. तर मला प्रत्येक लँग्वेजवाला यायचं, हमको क्या लिखना है? मतलब कुछ ने ट्रांसलेट करना है. मिले सूर मेरा तुम्हारा तो सूर बने एंड बडाले तत्त बडाले पट्ट बडालो. बराबर ये बैठता है क्या? हाँ बैठता है, चलो.
तो म्हणाला, दुसरा म्हणायचा नाही हमारा लंबा लंबाला रहता है, एक एक वाढ. तर एक 7-8 होतं ते असं पसरत चाललं होतं. अच्छा इसको 7.5 सेकंद द्या असं करत शेवटी संपवलं आम्ही. पण अशी मजा आली. त्या लताबाई इथे नव्हत्या, लताबाई रशियाला होत्या तेव्हा. तर ह्यांनी म्हणाला मेरा तो अभी अमिताभ बच्चन का डेट है परसू, 2 दिवसांनी शूटिंग ठेवलं होतं त्यांनी. अमिताभ बच्चन, जितेंद्र आणि 2-3 हिरो होते, हेमा मालिनी, शर्मिला टॅगोर. तर मैं तो मर जाऊंगा अभी, तो मलिकचं. म्हटलं काय तू मरेंगे, तो अभी गाना ही नहीं अभी लताबाई का, तो क्या करे. तो म्हटलं कविता के आवाज़ में ले लो, उसके ऊपर शूट कर लो, अभी दीदी आएगी, लताबाई आएगी तो उनसे गवा लेंगे, आपका तयार हो जाएगा सब. ऐसा होता है क्या. म्हटलं फिल्मची गाणी कशी होतात तशीच होतात. हां अच्छा ऐसा. त्याने त्याचं रेकॉर्डिंग पण झालं, अमिताभ ते पण झालं. आता 15 दिवसांनी लताबाई आल्या. लताबाई 8 वाजता येणार आहे म्हणून मला फोन आहे. म्हटलं 8 बजे. हां 8 बजे अरे. मला स्वतःलाच आश्चर्य वाटलं. तर 8 वाजता आम्ही सगळे पोचलो. ते रेकॉर्डिंग्स म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, ते सगळे. 9 वाजले, कोणाचा पत्ता नाही. 10 वाजले, कोणाचा पत्ता नाही. 11 वाजले, कोणाचा पत्ता नाही. 11:20ला संजीव कोहली म्हणजे मदन मोहनचा मुलगा, तो पहिला आला लिफ्टमधनं बाहेर. त्यांच्या मागे उषा मंगेशकर, त्याच्या मागे दीदी, लताबाई, असे 3 जण आत जाऊन. मग लताबाईंना हसणं खिदळणं हेच आवडतं, जोक्स मारणं वगैरे वगैरे, त्यांचा स्वभाव आहे तसा. तर ते सुरू झालं. उस दिन परसू पता है क्या, ते दमनसूद म्हणून आमच्या रेकॉर्डिंग्स बरोबर. मग ह्याला ऐकवते, त्याला ऐकवता येते, जोक्स म्हणजे हसा हा हा हा. मग तो संपला की दुसरा तयार, तिसरा. उषाताईनं म्हटलं टाईम, आम्ही सकाळी 8पासून बसलो आहे. कारण त्यांना बोलायचे आम्हाला हे होतं, पण ते दीदीपर्यंत आता वाचले किती. हां दीदी काम करूया का. तर हे कोण गायलं आहे. म्हटलं कविता. बरोबर, पण मी माझ्या तऱ्हेने गाणार. हां म्हटलं नाही चालणार हो, कारण काय शूटिंग झालं आहे. तिने तिथे पॉज दिला, कारण त्यांचे लिप सिंक आहे, तर ते विचित्र वाटणार. हो का बघा. मग झालं 7-8 टेक झाले, ओकेच होईना म्हणजे माझ्या हिशोबाने. तिथे जर पॉज पाहिजे, तुम्हाला गाऊन दाखवलं की कळणार. तर तिथे त्यांचा सूर राहायचा किंवा त्या दुसरी ओळ सुरू करायची, असं काहीतरी व्हायचं. म्हटलं ना अजून एक करूया, अजून एक करूया, अजून एक करूया, अजून एक करूया. 8 झाल्यावर त्या भडकल्या. म्हटलं काय होतं आहे काय. म्हटलं येऊ का सांगायला. मग गेलं, तुम्ही गाऊन दाखवा. मग ते गाऊन दाखवा. सुर की नदिया हर दिशा से बहते सागर, हा जो लहजा जो होता म्हणजे थांबणं, पॉज देणं. तर हां बघा बघा. मग दुसरा टेक ओके झाला. त्यांना काय काय पाहिजे ते कळलं होतं ना. त्यांनी दुसरा टेक ओके दिला. तिथेच त्यांचं शूटिंग होतं. 3 तिरंगी झेंड्याचा तो पदरवाला. उषा बघ योगायोग 26 जानेवारीला दाखवणं का 15 ऑगस्टला. आणि मी माझा ड्रेस हा बालिशपणा म्हणजे बाळ लपलेलं होतं त्यांच्यावर, असं म्हणतात तसं. तर तेही झालं. पांढऱ्या छत्र्या बित्र्या सोबत असं. मग ते झालं आणि आम्ही निघालो. तर अशी ही याची कथा आहे. ते आता तुम्हाला ऐकवतो थोडं. सुर की नदिया, तुम्हाला वाटलं तर ते गाऊ शकता तुम्ही. सुर की नदिया हर दिशा से, सुर की नदिया हर दिशा से बहके सागर में मिले, बादलों का रूप लेके बहके हल्के हल्के ओ मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर मिले हमारा. मिले सुर मेरा तुम्हारा.